काल रंगभूमीला दिन झालेला आहे. रंगभूमीच्या रंगभूमीवर मी 55 वर्ष सेवा केली. 1970 पासून सुरुवात केली, ते मागं वळून पाहिलं नाही. सतत 55 वर्षाची सेवा केली आहे. त्या सेवेचं मिळालेलं हे फलित आहे, हे फळ आहे. सगळ्या प्रकारच्या भूमिका मी केलेल्या आहे. आणि आमची जी मोरजाई स्टेज आहे, आपली मोरजाई जे रंगमंच, त्या रंगमंचावर आमचं या वाड्यावरचं प्रत्येक वर्षी 11व्या दिवशी शिमग्याला नाटक असतं. सतत सगळ्या प्रकारच्या भूमिका केलेल्या आहेत. उद्देश एवढाच होता माझा की नाटक जे आहे ते कमी पडतं. काही आता घरांची नाटकं बंद पडली, जी 20-25 व्हायची आता कमी सवय होत चाललेली आहे. तर आमचं नाटक कमी होणार नाही, ती खबरदारी घ्यायचो. आणि कुठलीही भूमिका कोण करत नाही ती भूमिका आम्ही, त्यामुळे सगळ्या प्रकारच्या भूमिका केलेल्या आहेत. नायक, खलनायक, त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी गड्याची, वेड्याची, दारुड्याची, सगळ्या प्रकारच्या राजाची, सगळ्या प्रकारच्या भूमिका केलेल्या आहेत. त्यामुळं रंगभूमीमध्ये सगळ्या प्रकारच्या भूमिका केल्यामुळे मला चांगल्या प्रकारचा अनुभव मिळालेला आहे. 5 नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिन सर्वत्र साजरा झालेला आहे. आणि त्यानिमित्त रंगकर्मी किंवा रंगभूमीशी जोडलेले असे तमाम कलाकार यांचा सन्मान करणं या उद्देशाने सम्राट क्लबने हा रंगभूमी दिन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही जवळजवळ 7 रंगकर्मींचा सत्कार केलेला.